धनश्री गुरुदेव दत्त. जय गिरणारी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. धनश्रीज रेसिपी अँड व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण दत्तबावणीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दत्तबावणी हे सर्व मनोकामना परिपूर्ण करणारे दिव्य असं स्तोत्र आहे. दत्त संप्रदायात जसे पादुका पूजनाला महत्त्व आहे त्याचप्रमाणे दत्तबावणी सर्व दत्त भक्तांची अतिशय आवडते असे स्तोत्र आहे. दत्तबावणी हे अतिशय प्रभावी आणि दिव्य असं स्तोत्र आहे. सर्व संकटांवर, सर्व दुःखांवर अगदी प्रभावी आणि शक्तिशाली असं हे स्तोत्र आहे. हे वाचताना आणि ऐकताना देखील खूप छान वाटतं. अगदी 5 ते 7 मिनिटं म्हणजे तेवढेही लागत नाही. अगदी 4 ते 5 मिनिटात दत्तबावणी बोलून होते. दत्तबावणीच्या स्तोत्राच्या नित्यपठनाने सर्व संकटांपासून रक्षण होते. तसंच दत्त महाराजांची आपल्यावर कृपा होते आणि शारीरिक आणि मानसिक काही रोग असतील तर ते देखील दूर होतात. अगदी छान आणि अगदी मन देखील अगदी प्रसन्न होतं. एवढं छान असं हे दिव्य असं स्तोत्र आहे. तर दत्तबावणी का लिहिली आणि कोणी लिहिली ते जाणून घेऊया. दत्तबावणी ही दत्त संप्रदायातील महान असे व्यक्ती परमपूज्य टेंबे स्वामी महाराज यांचे शिष्य परमपूज्य रंगावधूत महाराज यांनी 1935 साली सिद्धनाथ महादेवाच्या मंदिरात माघ शुद्ध प्रतिपदेला दत्तस्तुतीपर अद्भुत आणि दिव्य असं हे स्तोत्र लिहिलं. रंगावधूत स्वामींनी हे प्रासादिक असं स्तोत्र लिहून आपल्या सर्वांवर खूप मोठे उपकारच केलेले आहेत. अगदी सुंदर आणि दिव्य असं हे स्तोत्र आहे. पिशाच्य बाधा झालेल्या आणि अनेक व्याधींनी ग्रासलेल्या लक्ष्मीबेन त्रिपाठी यांच्यासाठी दत्त महाराजांनी कृपावंत होऊन परमपूज्य रंगावधूत स्वामींकडून ही दत्तबावणी लिहून घेतली. महाराजांच्या कृपा आशीर्वाद प्राप्त झालेल्या ह्या स्तोत्राला दत्त संप्रदायात ॲटम बॉम्ब असं देखील म्हटलं जातं. अतिशय चमत्कारिक असं हे स्तोत्र आहे. श्री गुरुचरित्र, श्री दत्त पुराण, श्री दत्त महात्म्य आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या सर्व ग्रंथांचा सार म्हणजेच ही दत्तबावणी हे स्तोत्र आहे. ह्या स्तोत्राला दत्तबावणी का म्हणतात तर परमपूज्य रंगावधूत स्वामींना तुलसीदास यांच्या हनुमान चालीसा याप्रमाणे दत्त चालीसा म्हणजेच 40 ओव्या असलेलं असं स्तोत्र लिहायचं होते. पण लिहिता लिहिता त्या ओव्या 52 झाल्या आणि परमपूज्य रंगावधूत स्वामी त्या ओव्या कमी जास्त करण्याच्या प्रयत्नात असतानाच दत्तप्रभूंनी प्रगट होऊन सुचवले की यातील एकही ओवी कमी करू नये आणि वर्षभरात जसे 52 आठवडे असतात आणि गुरुचरित्राचे 52 अध्याय म्हणून ह्या स्तोत्राची ओळख दत्तबावणी अशी राहील व दत्तबावणी म्हटलं की रंगावधूत महाराज नारेश्वर अशी ओळख होईल. म्हणून अगदी दत्त महाराजांनी प्रगट होऊन इथे दत्तबावणीचे 52च ज्या ओव्या आहेत त्या ठेवायला सांगितलेलं. म्हणून दत्तबावणीचं अतिशय महत्त्व आहे आणि अतिशय चमत्कारिक असं हे प्रभावी स्तोत्र आहे. यावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की दत्तबावणी हे किती पॉवरफुल आहे. आणि दत्तबावणी, घोर कष्टोद्धारण स्तोत्र, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत आणि गुरुचरित्र त्यातील 14वा अध्याय हे जसं खूप सुंदर आहे, हे माझं खूप फेवरेट आहे. त्याचप्रमाणे दत्तबावणी मला बोलायला आणि ऐकायलाही खूप आवडतं. तुम्ही जर दत्तबावणी रोज म्हणत नसतील तर कमीत कमी 1 वेळा तरी ती बोला किंवा ऐकलं तरीही चालेल. जे दत्तभक्त आहेत त्यांना तर हे माहीतच असेल की हे स्तोत्र वाचल्याने काय होतं किंवा हे किती छान आहे किंवा याचा रिझल्ट किती सुंदर आहे. आणि खूप जण दत्तबावणीचं अनुष्ठान देखील करतात. तर अनुष्ठान कसं करायचं त्याविषयी आपण आता माहिती करून घेऊया. तर दत्तबावणीच्या शेवटच्या काही ओव्यांमध्ये रंगावधूत स्वामींनी आधीच सांगून ठेवलेलं आहे की 52 गुरुवारे नितनेम करे पाठ 52 सप्रेम. म्हणजेच 52 गुरुवार म्हणजेच 52 आठवडे. प्रत्येक गुरुवारी ही 52 ओव्यांची दत्तबावणी 52 वेळा म्हणायची आहे. 52 गुरुवारी आणि 52 वेळा ही दत्तबावणी बोलायची असते. म्हणजेच ह्या गुरुवारी जर तुम्ही 52 वेळा बोलले तर पुढच्या गुरुवारी पण 52 वेळा बोलायचं आणि याप्रमाणे 52 गुरुवार हे अनुष्ठान करायचं असतं.
एकदा अनुष्ठान सुरू केले की यात खंड पडू द्यायचा नसतो. जसे की 5 ते 6 गुरुवारी कंटिन्यू म्हटली आणि नंतर 4-5 गुरुवारी ती म्हटलीच नाही, असं अजिबात करू नये. सोयर सुतक असताना जर गुरुवार आला तर त्या गुरुवारी दत्तबावणी म्हणू नये. दत्तबावणी हे स्तोत्र लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी कोणीही म्हटलं तरीही चालतं, त्याला कुठलंही बंधन नाही. स्त्रियांनी 52 गुरुवारी 52 पाठ अनुष्ठान करण्याचा जर संकल्प केला असेल तर मासिक धर्म असताना म्हणजेच पिरियड्सच्या कालावधीमध्ये गुरुवार आला तर तो गुरुवार सोडून पुढील गुरुवार संकेत धरायचा. त्या दिवसात दत्तबावणीचे पाठ अजिबात वाचायचे नाही. ज्या स्त्रिया हा व्हिडिओ पाहत असतील त्यांच्या मनात ही शंका येईलच आणि काही जण कमेंटमध्ये विचारतात पण, आणि काही जणांना संकोच देखील वाटतो. त्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये तेही आधीच सांगितलेलं आहे, जेणेकरून ज्यांना अनुष्ठान करायचं आहे त्यांना ह्या माहितीची थोडी जरी मदत झाली तरी मला त्याचा खूप आनंद होईल. दत्तबावणीचे अनुष्ठान करणार असतील पण एकाच बैठकीत जर 52 वेळा वाचन तुम्ही करू शकत नसतील तर तुम्ही तुमच्या सोयीने म्हणजेच 13-13 वेळा 4 टप्प्यातही हे करू शकतात किंवा 26-26 असं 2 टप्प्यातही हे अनुष्ठान करू शकतात. दत्तबावणी एक वेळा म्हणायला फक्त 4 ते 5 मिनिटं लागतात. दत्तबावणी तुम्ही कुठेही म्हणू शकतात, एखाद्या देवळात, एखाद्या मठात किंवा आपल्या घरी देव्हाऱ्यासमोर बसून देखील म्हणू शकतात. आणि ज्यांना खाली बसायला जमत नसेल तर ते खुर्चीवर बसून किंवा सोप्यावर बसून देखील म्हणू शकतात. खूप कडक असे याचे नियम नाही आहेत, फक्त काही गोष्टी आहेत तेवढ्या आपण पाळायच्या आहेत. तसंच हे अनुष्ठान पूर्ण झाल्यावर उद्यापन करायचं का आणि उपवास करायचा का असं देखील काहींच्या मनात येईल. तर हे अनुष्ठान करताना उपवास आणि उद्यापन यांचं रंगावधूत स्वामींनी याविषयी कुठेही तसा उल्लेख केलेला नाही आहे. पण जर तुम्ही आधीपासूनच गुरुवारी उपवास करत असतील तर चांगलंच आहे, पण उद्यापन वगैरे करायची आवश्यकता नाही, तसा कुठेही त्याचा उल्लेख नाही आहे. तसंच हे अनुष्ठान करताना पाठ मांडायची आवश्यकता नाही. देव्हाऱ्यात धूप किंवा अगरबत्ती लावून तुम्ही अगदी मनापासून आणि भक्तियुक्त अंतकरणाने दत्तबावणी म्हणायची आहे. आणि दत्तबावणी अनुष्ठान करताना लावलेल्या अगरबत्तीचा किंवा धूपाचा अभिमंत्रित झालेला जो अंगारा असेल किंवा जी उदी असेल तर ती एका डबीत भरून ठेवायची आणि अगदी व्यवस्थित ठिकाणी ती ठेवायची. आणि ती जी उदी असेल किंवा जो अंगारा असेल तर तो तुम्ही रोज घरातील अगदी सर्वांनी लावला तरीही चालू शकतं. आणि दत्तबावणीचे संपुटित अनुष्ठान देखील करतात, म्हणजे दत्तबावणी म्हणायच्या अगोदर कोणतेही दत्त स्तोत्र म्हणायचे आणि मग नंतर दत्तबावणी बोलायची आणि पुन्हा दत्त स्तोत्र म्हणायचं. म्हणजे अनेक अशी स्तोत्र लिहून ठेवलेली आहेत, तर त्यातलं तुम्ही कुठलंही स्तोत्र म्हणू शकतात. आणि संपुटित म्हणजे की दत्तबावणीच्या सुरुवातीला आणि दत्तबावणीच्या नंतर म्हणायचे स्तोत्र, म्हणजे ते त्याला संपुटित पाठ असं देखील म्हणतात किंवा संपुटित अनुष्ठान देखील म्हणतात. जसं आपण दुर्गा सप्तशतीचे संपुट लावून पाठ करत असतो त्याच पद्धतीने. दत्तबावणी हे स्तोत्र मूळ गुजराती भाषेत लिहिलेलं आहे, पण गुजराती उच्चार सर्वांना येत नाही म्हणून याचा मराठी अनुवाद देखील केलेला आहे. पण परमपूज्य रंगावधूत स्वामींनी हेच दिव्य असं स्तोत्र गुजराती भाषेत लिहिलेलं आहे आणि त्यांनी आपली सर्व शक्ती या स्तोत्रात भरलेली आहे. म्हणून हे स्तोत्र शक्यतोवर गुजराती भाषेतच पठण केलं तर अतिउत्तम. आणि प्रत्यक्ष दत्तप्रभूंनी ह्या स्तोत्रावर आपला वरद हस्त ठेवला आहे, म्हणून गुजराती भाषेतील दत्तबावणी म्हणणे अतिशय श्रेष्ठ राहील. आणि वाचण्यासाठी जर भाषा मराठी पण उच्चार गुजराती होत असतील तर त्या पद्धतीची दत्तबावणी देखील तुम्ही म्हणू शकतात. अतिशय दिव्य आणि सुंदर असं स्तोत्र आहे, याचे पाठ तुम्ही नक्कीच करा. आणि जर तुम्ही अनुष्ठान करू शकत नसतील तर कमीत कमी नित्य पठणामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेला तुम्ही दत्तबावणी स्तोत्र हे एक वेळा तरी नक्कीच म्हणा. अगदी 5 मिनिटं लागतात त्यासाठी आणि हे ऐकायलाही खूप सुंदर आहे. हवं तर तुम्ही सुरुवातीला दत्तबावणीचं फक्त ऐका आणि नंतर मग ते तुम्ही वाचनामध्ये ठेवा. खूप छान असं स्तोत्र आहे. तुम्ही स्वतः हे स्तोत्र म्हणा आणि याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या आणि इतरांना देखील सांगा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका
जर तुम्हाला दर गुरुवारी 52 पाठ म्हणणे शक्य नसल्यास तुम्ही दत्तबावणी हे स्तोत्र नित्य उपासनेत ठेवायचं. कमीत कमी एकदा तरी हे स्तोत्र रोज बोलायचंच आहे आणि नित्य पठणामुळे नंतर हळूहळू दत्तबावणी तुमची पाठ होईल आणि मग नंतर तुम्ही सेवा थोडी वाढवू शकतात. म्हणजे रोजचे 13 पाठ तुम्ही करायचे आहेत, म्हणजे 13 वेळा ती दत्तबावणी वाचायची आहे आणि नंतर दत्तकृपेने तुम्हाला 52 गुरुवारचं अनुष्ठान देखील तुमच्याकडून दत्त महाराज नक्कीच करून घेतील. खूप कडक असे नियम वगैरे काही नाही आहेत, तर त्यामुळे तुम्ही ही दत्तबावणी म्हणायला नक्कीच सुरुवात करा आणि ती आपल्याला अगदी प्रेमयुक्त आणि भक्तियुक्त अशा अंतकरणाने म्हणायची आहे आणि अगदी साधी आणि सरळ केलेली सेवा ही नक्कीच देवापर्यंत पोचते. तर दत्तबावणी कशी म्हणायची ती मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगते. म्हणजे मी जशी म्हणते त्या पद्धतीने कदाचित तुम्ही यापेक्षा अतिशय सुंदर आणि अगदी छान सुंदर गोड सुमधुर अशा आवाजात तुम्ही म्हणू शकतील, पण मी ज्या पद्धतीने म्हणते ते मी आता तुम्हाला बोलून दाखवते. माझ्या आवाजाकडे लक्ष न देता ह्या दत्तबावणी म्हणण्यामागचा माझा जो भाव आहे तर त्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि ही मी तुम्हाला आता बोलून दाखवते. चला मग सुरुवात करूया. जय योगीश्वर दत्त दयाळ, तूज एक जगमा प्रतिपाळ, अत्र नसूया करी निमित्त, प्रगट्यो जग कारण निश्चित, ब्रह्मा हरिहरनो अवतार, शरणागत नो तारणहार, अंतरयामी सच्चित सुख, बहार सद्गुरु द्विभुज सुमुख, झोळी अन्नपूर्णा करमाय, शांतिक मंडल कर सोहाय, क्याय चतुर्भुज षडभुज सार, अनंत बाहू तू निर्धार, आव्यो शरणे बाळ अजान, ऊठ दिगंबर चाल्या प्राण, सुनी अर्जुन केरो साथ, रिजो पूर्वे तू साक्षात, दिद्धी रिद्धी सिद्धी अपार, अंती मुक्ती महापद साथ, कीधो आजे केम विलंब, तुझ विन मुझने ना आलंब, विष्णु शर्म द्विज तार्यो एम, जम्यो श्राद्ध मा देखी प्रेम, जंब दैत्य थी त्रास्या देव, की धीमे रति त्यात तखेव, विस्तारी माया दिती सूत, इंद्र करे ह नाव्यो तूर्त, एवी लीला कैकई शर्व, किधी वर्णवे कोते शर्व, दोडेव आयु सुतने काम, किधो एणे ते निष्काम, बोध्या यदुने परशुराम, साध्य देव प्रल्हाद अकाम, एवी तारी कृपा अगाध, केम सुने ना मारो साध, दोड अंत ना देख अनंत, माकर अधवच शिशुनो अंत, जोई द्विजश्री केरो स्नेह, थयो पुत्र तू निसंदेह, स्मर्तगामी कलिकाळ कृपाळ, तार्यो धोबी छेक गमार, पेट पीडती तार्यो विप्र, ब्राह्मण शेठ उगार्यो क्षिप्र, करे के मना मारो वार, जो आणि गम एक जवार, शुष्क काष्टने आज्ञा पत्र, थयो केम उदासीन अत्र, जर्जर वंद्या केरा स्वप्न, कर्या सफळते सुतना कृष्ण, करी दूर ब्राह्मण नो कोड, किधा पूरण एना कोड, वंद्या भेस दुजवी देव, हर्यो दारिद्र्य ते ततखेव, झालर खाई रिजो एम, दिधो सुवर्ण घटस प्रेम, ब्राह्मण स्त्रीनो मृत भरतार, किधो सजीवन ते निर्धार, पिशाच पीडा किधी दूर, विप्रपुत्र उठाड्यो शूर, हरी विप्रमज अंतज हात, रक्षो भक्ती त्रिविक्रमतात, निमेष मात्रे तंतुक एक, पौचाड्यो श्रीशैले देख, एकी साथे 8 स्वरूप, धरी देव बहुरूप अरूप, संतोषानि ज भक्त सुजात, आपी परचाओ साक्षात, यवन राजनी टाळी पीड, जात पातनी तने न चीड, रामकृष्ण रूपे ते एम, किधी लीला ओ कैतेम, तार्या पत्थर गणिका व्याध, पशु पंखी पण तुजने साध, अधमो धारण तारुणाम, गात सरेन शाशा काम, आधी व्याधी उपाधी सर्व, ट्रळे स्मरण मात्र थी शर्व,
मूठ चोट ना लागे जान, पामे नरस्मरणे निर्वाण, डाकण शाकण बेसासूर, भूत पिशाचो जंद असुर, नासे मोठी दैने तूर्त, दत्त धून सांभळता मूर्त, करी धूप गाये जे एम, दत्त बावणी आस प्रेम, सुधरे तेना बन्ने लोक, रहे न तेने क्याये शोक, दासी सिद्धी तेनी थाय, दुःख दारिद्र्य तेना जाय, बावन गुरुवारे नितनेम, करे पाठ बावन सप्रेम, यथावकाशे नित्य नियम, तेने कधी न दंडेयम, अनेक रूपे एज अभंग, भजता नडे न माया रंग, सहस्रनामे नामी एक, दत्त दिगंबर असंग छेक, वंदू तुझने वारंवार, वेद श्वास तारा निर्धार, थाके वर्णवता जाशेष, कोण राखहू बहुकृत वेश, अनुभव तृप्ती नो उद्गार, सुनी हसे ते खाशे मार, तपसी तत्वमसी ये देव, बोलो जय जय श्री गुरुदेव, बोलो जय जय श्री गुरुदेव, बोलो जय जय श्री गुरुदेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय गिरणारी. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, त्यामुळे तो व्हिडिओ इतरांपर्यंत नक्कीच जातो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणि जर नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तुम्ही सर्वांनी अगदी खूप छान छान अशा कमेंट केलेल्या आहेत, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. अनुष्ठान करायच्या अगोदर संकल्प करायला विसरू नका, आणि संकल्प कसा करायचा ते सत्यनारायणाच्या व्हिडिओमध्ये देखील मी सांगितलेलं आहे. या अगोदर जे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत तर त्यांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, तर प्लीज तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. आणि ते व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर त्यांना देखील लाईक करा, कारण सत्यनारायणाची पूजा, नित्य सेवा याविषयी मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते देखील नक्कीच पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आणि अशाच छान छान कमेंट्स करा. आणि माझ्या परीने मी तुम्ही सांगितलेले जे व्हिडिओ आहेत तर ते मी टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. असाच सपोर्ट करा पुढे देखील. तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद. थँक्यू.